नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंड्याची भुर्जी, ती पण मालवणी पद्धतीने कशी बनवतात ते नक्की पहा. कोकण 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 तुळजाची पिठी अन सोलकढी, भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 विहिरीच्या पाण्याची चव निराळी, शांती आनंदाची नदीच ग्वाही, सारवलेला खडा मातीतले खेळ, अशी गर्द छाया कुठेच नाही. सागर प्रेमाचा डोंगर, मायेचा सागर प्रेमाचा डोंगर,